अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे। त्याचबरोबर मसाल्यासाठी एक हिरवी मिरची, आल्याचा छोटासा तुकडा, 5 ते 8 पुदिन्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, हे सर्व आपण बारीक वाटून घेणार आहे। ह्या वाटणात आपण अख्खं जिरं घेतलं तरी चालेल किंवा नंतर जिऱ्याची पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड वापरली तरी चालेल। काळं मीठ, ही मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे, साधारण 1 चमचा पूड आहे। तर ती मी लागेल तसं आपल्या ताकाच्या चवीप्रमाणे कमी जास्त करणार आहे। हा मी कोळसा घेतलेला, आपण मसाला ताक आणि साधं ताक नेहमीच पितो, तर मी आज काहीतरी वेगळं असं करण्यासाठी मला कोळशाचा स्मोक देणार आहे। त्यासाठी मी हा एक छोटासा कोळशाचा तुकडा घेतलेला आहे। तर हे आपलं सर्व साहित्य आहे। आता ही आपण बारीक केलेली मसाल्याची जी पेस्ट आहे, ही जाडसर बारीक वाटलेली पेस्ट आहे आपण, तर ती मी ताकात मिक्स करून ढवळून घेते। त्याचबरोबर थोडीशी जिरेपूड, काळं मीठ, हे सर्व एकत्र करून ढवळून घेते। आता आपला स्मोक द्यायचा आहे, तर आपण त्याला कोळसा गरम करून स्मोक देऊन घेऊया। इथे आपण हा पेटवलेला कोळसा आहे तो मी ह्यामध्ये टाकते। त्यावर 1 चमचा तूप सोडणार आहे, हे असं सोडते मी आणि झाकण ठेवून देते। आपण साधारण 1 मिनिट किंवा 2 मिनिटं असं ठेवून देणार आहे आणि ते 1 मिनिट झालेलं आहे। आपण आता स्मोकचं काढून घेऊया। तर अशा प्रकारे हे आपलं स्मोकी ताक तयार आहे। त्याला आपण सर्विंग मध्ये आवडल्यास माझ्या या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि माझ्या येणाऱ्या व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा।